पाच विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदर आपण इन्वर्स काढलं होतं बाय ऍडजॉइंट मेथडनं. आता मी बरेचसे प्रॉब्लेम घेतले, पूर्ण प्रॉब्लेम घ्यायला इथं आपल्याला लिमिटेशन येतं बघा. तर मी आता नेक्स्ट पार्ट कडे जातोय. ऍप्लिकेशन, ऍप्लिकेशन ऑफ मॅट्रायसेस. ठीक आहे, तर पहा मॅट्रायसेस ऍप्लिकेशन करून आपण जे लिनियर इक्वेशन असतं बघा, जसं की ए एक्स प्लस बी वाय इज इक्वल टू सी, किंवा क्यू एक्स पी एक्स प्लस क्यू वाय इज इक्वल टू आर, असे समजा लिनियर इक्वेशन आहेत. हे लिनियर इक्वेशन सॉल्व करण्यासाठी आपल्याला मॅट्रायसेसचा उपयोग होऊ शकतो. पा याला आपल्याला मॅट्रायसेस फॉर्म मध्ये कसं लिहायचं, याचे जे कोएफिशिएंट आहेत एक्स आणि वायचे, त्याला एका मॅट्रिक्स मध्ये घ्यायचे ए बी पी क्यू. ठीक आहे, आणि नंतर व्हेरिएबल एक्स वाय व्हेरिएबल झाले इज इक्वल टू साइन, आणि नंतर लास्टला जे मॅट्रायसेस राहील ते कॉन्स्टंट म्हणजे सी आणि आर. आता लिनियर इक्वेशन सॉल्व करणं म्हणजे काय करायचंय, आपल्याला एक्स आणि वायच्या खाली करायचं, म्हणजे याला काय करणार आपण अप्पर ट्रायंगुलर मॅट्रिक्स मध्ये कन्वर्जन करणार एलिमेंटरी रो ट्रान्सफॉर्मेशन यूज करून. तर पहा याचं रो ट्रान्सफॉर्मेशन यूज केलं आणि हा एलिमेंट जो आहे हा एलिमेंट आपण काय केला रेड्यूस केला झिरो किंवा झिरो आणला, तर हा अप्पर ट्रायंगुलर मॅट्रिक्स मध्ये कन्वर्ट होईल. ठीक आहे, म्हणजे हा ए बी इज अ झिरो इज अ क्यू एक्स वाय. ठीक आहे, हा क्यू जो आहे तो बदलणार आहे ट्रान्सफॉर्मेशन यूज करून, त्याच्यानंतर त्याला आपण क्यू डॅश म्हणूया आणि सी आर डॅश. ठीक आहे, नंतर पुन्हा या इक्वेशन फॉर्म मध्ये लिहून ए एक्स प्लस याचा असं प्रोडक्ट असतंय ए एक्स प्लस बी वाय इज इक्वल टू सी आणि क्यू डॅश वाय इज इक्वल टू आर डॅश. नंतर हे याच्यामध्ये ठेवून याला आपण एक्स आणि वायच्या किमती आपण काढू शकतो. ठीक आहे, तर याचं बघा ऍप्लिकेशन जे मॅट्रायसेसचे आहेत ते दोन पद्धतीचे आहेत. एक आहे पहिलं बाय रिडक्शन मेथड आणि दुसरे बाय इन्वर्जन मेथड. ठीक आहे, तर हे जे रिडक्शन मेथड आहे याच्यामध्ये आपण ए इन्वर्स जसं काढतो आपण एलिमेंटरी रो ट्रान्सफॉर्मेशन, तर आपण डिडक्शन मध्ये एलिमेंटरी रो किंवा कॉलम ट्रान्सफॉर्मेशन यूज करून त्याचं रिडक्शन करू शकतो आणि जे लिनियर इक्वेशन आहे ते सॉल्व करू शकतो. ठीक आहे, इन्वर्जन मेथड मध्ये आपण याच्यामध्ये काय करणार ए इन्वर्स काढणार त्याच्यानं ऍडजॉइंट मेथड आणि नंतर त्याला सॉल्व करून एक्स आणि वायच्या जागी काढणार. ठीक आहे, तर पहा रिडक्शन मध्ये एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन यूज करतो आणि याच्यामध्ये इन्वर्जन मध्ये आपण ऍडजॉइंट मेथड यूज करतो. ठीक आहे, तर पहिलं पाहूया आपण रिडक्शन मेथड. पहिली मेथड पाहूया आपण बाय रिडक्शन मेथड. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये मी आता अगोदर पहिला टू बाय टू चा मॅट्रिक्स घेऊन आपण एक एक्झाम्पल सॉल्व करूया. सॉल्व दी इक्वेशन 2x plus 5y is equal to 1 and 3x plus 2y is equal to 7 by the reduction method. ठीक आहे,
इक्वेशन चेक करते हैं। ओके बरोबर तर पा सर्वात अगोदर तुम्ही गिवन इक्वेशन्स लिहून घ्यायचे कुठले कुठले इक्वेशन आहे 2x plus 5y is equal to 1 आणि नंतर 3x plus 2y is equal to 7 ठीक आहे याला वाटलं इक्वेशन नंबर 1 याला इक्वेशन नंबर 2 देऊया दीज इक्वेशन्स कॅन बी रिटन इन मॅट्रिक्स फॉर्म मॅट्रिक्स फॉर्म मध्ये लिहिले हे इक्वेशन आपला ठीक आहे पाहता कोएफिशिएंट 2 5 इधर 3 2 ठीक आहे इधर आपण व्हेरिएबल लिहिला व्हेरिएबलचा मॅट्रिक्स एक्स वाय इज इक्वल टू साइन आणि इथे मॅट्रिक्स कुठला असणार आहे कॉन्स्टंटचा ठीक आहे आता इथे आपल्याला झिरो आणायचं आता झिरो आणण्यासाठी काय करावं लागेल तर पहा याला जर 2 ने मल्टिप्लाई केला याला 3 ने मल्टिप्लाई केला आणि याच्यामध्ये सबट्रॅक्शन जर केला आपण तर आपल्याला इथे 0 येऊ शकते बाय आर 2 ट्रान्सफॉर्म इनटू 2 इनटू किंवा 2 आर 2 मायनस 3 आर 1 ठीक आहे आता याच्या अगोदर हे ट्रान्सफॉर्मेशन आपण झाले त्यामुळे तुम्हाला एवढी काही अडचण येणार नाही पाहता आपले चेंजेस फक्त R2 मध्ये करायचे याचे जे आहे 2 5 ठीक आहे इथे 0 आहे हे पाहूनच आपण हे ट्रान्सफॉर्मेशन ठरवलेलं आहे आता पाहि 2 इनटू 2 मायनस साइन ठीक आहे 3 इनटू 5 म्हणजे 4 मायनस 15 इज इक्वल टू मायनस 11 हे मायनस 11 आलं ऍज इट इज एक्स आणि वाय ठीक आहे इथं आता 2 इनटू आर 2 किती आहे 7 ओके मायनस 3 इनटू आर 2 7 होता आर 1 1 म्हणजे 14 मायनस 3 इज इक्वल टू 11 ठीक आहे ऍज इट इज 1 आणि इथं 11 ठीक आहे आता रिड्यूस केला आपण अपर ट्रायंगुलर मॅट्रिक्स मध्ये रिडक्शन केले आता पुन्हा लिहिले जाते हे इक्वेशन फॉर्म मध्ये देयरफॉर 2x का मल्टीप्लिकेशन असं असते 2x प्लस 5y इज इक्वल टू 1 म्हणजे आपलं पहिलं इक्वेशन जसं होतं तसंच आहे कारण रिडक्शन फक्त आपण याच्यामध्ये केले फक्त हा एलिमेंट 0 आहे बाकी आहे तिथे पहिलं जे इक्वेशन आहे तेच इक्वेशन मायनस 11 वाय मायनस 11 वाय इज इक्वल टू 11 ठीक आहे ऑलरेडी आपण इक्वेशन नंबर दिलेले पाहिजे म्हणून याच्यावर काय आहे वाय इज इक्वल टू 11 डिवाइडेड बाय मायनस 11 इज इक्वल टू मायनस 1 ठीक आहे पुट याला इक्वेशन आपण 1 दिलेले त्याच्यामुळे पुन्हा मी नवीन त्याला इक्वेशन नंबर देत नाही पुट वाय इज इक्वल टू मायनस 1 इन इक्वेशन 1 हे इक्वेशन इथे आपण पुट केलं तर 2x प्लस 5 इंटू मायनस 1 इज इक्वल टू 1 2x मायनस 5 इज इक्वल टू 1 2x इज इक्वल टू 1 प्लस 5 2x इज इक्वल टू 6 x इज इक्वल टू 3 ठीक आहे आता पहा सॉल्व केलं आपण इक्वेशन सॉल्व करण्यामध्ये x आणि y चे व्हॅल्यू काढणं ओके देअरफोर सोल्यूशन ऑफ इक्वेशन्स आर x इज इक्वल टू 3 अँड y इज इक्वल टू मायनस 1 ठीक आहे तुम्ही पडताळणी सुद्धा करून पाहू शकता याच्यामध्ये तुम्ही x आणि y च्या जर व्हॅल्यू केल्या तर ते जर बघायचं त्याला व्हेरिफिकेशन म्हणतो आपण व्हेरीफाय करून सुद्धा पाहू शकता तुम्ही मी लगेच आन्सर चेक करून सांगतो तुम्हाला
तर पाय x इक्वल टू 3 आणि y इक्वल टू माइनस 1 आंसर बरोबर आहे. ओके आता पहा आपण 2 बाय 2 चा मॅट्रिक्स घेऊ किंवा असे काही इक्वेशन घेतले ज्यामध्ये फक्त दोन व्हेरिएबल होते. आता आपण तीन व्हेरिएबलचे प्रॉब्लेम घेऊया आणि ते सॉल्व करूया. ठीक आहे the following equations by the method of reduction. इक्वेशन्स आहेत x प्लस 3y प्लस 3z इज इक्वल टू 12. नंतर आहे x प्लस 4y प्लस 4z इज इक्वल टू 15 अँड x प्लस 3y प्लस 4z इज इक्वल टू 13. ओके आपल्याला हे जे इक्वेशन्स आहेत हे रिडक्शन मेथडनं सॉल्व करायचे. सॉल्व करणं म्हणजे आपल्याला एक्स वाय झेड च्या व्हॅल्यू करायच्या. ठीक आहे ओके पाहता अगोदर हे इक्वेशन लिहून घेऊया आपण. मागाशी जो प्रॉब्लेम होता इथं रिडक्शन होतं तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. म्हणजे थोडा प्रिडक्शन आपल्याला तू सॉल्व करायचं. ठीक आहे एखाद वेळेस इन्व्हर्जन पाहून घ्या तुम्ही. गिव्हन इक्वेशन्स ठीक आहे एक्स प्लस 3y प्लस 3z इज इक्वल टू 12 एक्स प्लस 4y प्लस 4z इज इक्वल टू 15 आणि एक्स प्लस 3y प्लस 4z इज इक्वल टू 13. These equations can be written in matrix form. ठीक है matrix form मध्ये लिहून घेऊ आपण 1 3 3 नंतर 1 4 4 1 3 4 ओके त्यानंतर इथं x y z आणि इथं 12 15 13 ओके तर पाहता आपल्याला याला हा जो मॅट्रिक्स आहे याला अपर ट्रायंगल मॅट्रिक्स मध्ये कन्वर्ट करायचं. म्हणजे तीन जे एलिमेंट आहे याला आपल्याला जोडायचं. ठीक आहे तर पहा इथं आपण झिरो आणूया याच्यासोबत किंवा याच्यासोबत ट्रान्सफॉर्मेशन करून आपण तिथं झिरो आणू शकतो. पाहता इथं जर समजा आपण याच्यासोबत ट्रान्सफॉर्मेशन केलं तर तुम्ही पाहताय इथं आणि ह्या दोन्ही ठिकाणी सारखे एलिमेंट असल्यामुळं ऑटोमॅटिक एका ट्रान्सफॉर्मेशन मध्ये आपल्याला दोन ठिकाणी झिरो येऊ शकतं. ठीक आहे बाय आर थ्री ट्रान्सफॉर्म इन टू आर थ्री मायनस आर वन. आर थ्री मध्ये आपल्याला चेंजेस करते 1 3 3 एज इट इज आहे 1 4 4 एज इट इज आहे 0 0
R3 minus R1, 4 minus 3, 1. ठीक है, एज इट इज एक्स वाई जेड इज इक्वल टू, आता इधर पा ये दोन एज इट इज राहतील, 13 मधून ट्वेल्व गेलं 1. ठीक है, आता इथं आणायचं आहे बाय आर टू ट्रान्सफॉर्म टू आर टू मायनस आर वन. हे ट्रान्सफॉर्मेशन आपला अप्लाय करायचं या मॅट्रिक्स वरती. हा तर आर टू मध्ये चेंजेस करते म्हणजे पहिला जो रो आहे 1 3 3 आहे ती राहील. ठीक आहे, 1 मायनस 1 0, 4 मायनस 3 1, 4 मायनस 3 1. राइट, 4 4. ओके, आता पहा 0 0 1 इकडं एक्स वाय झेड इज इक्वल टू 12. आता 15 मधून 12 गेले 3 राहते तर 1. ठीक आहे, आता इथं आपण ट्रायंगुलर मॅट्रिक्स मध्ये याचं कन्वर्जन झाले. आता आपण याला इक्वेशन फॉर्म मध्ये लिहूया, एक्स प्लस 3 वाय प्लस 3 झेड इज इक्वल टू 12. नंतर वाय प्लस झेड इज इक्वल टू 3. राइट, आणि नंतर झेड इज इक्वल टू 1. ठीक आहे, ऑटोमॅटिक इथे व्हॅल्यू भेटली आपल्याला झेड इज इक्वल टू 1. याला इक्वेशन नंबर 1 2 3 दिले तरी चालतात. पहिला ऑलरेडी इक्वेशन नंबर 1 आहे, याला नेक्स्ट इक्वेशन येतो 4. पुट झेड इज इक्वल टू 1 इन इक्वेशन 4. 4 नंबरचे इक्वेशन मध्ये ठेवलं काय होईल, वाय प्लस झेड ची व्हॅल्यू 1 इज इक्वल टू 3, म्हणजे वाय इज इक्वल टू 2. ठीक आहे, नंतर पुट वाय इज इक्वल टू 2 अँड झेड इज इक्वल टू 1 इन इक्वेशन 1. काय व्हॅल्यू आता, एक्स प्लस 3 इंटू 2 प्लस 3 इंटू 1 इज इक्वल टू 12. ठीक आहे, इथं छोटासा राग आहे तर मी लिहितो, एक्स प्लस 6 प्लस 3 इज इक्वल टू 12. एक्स प्लस 9 इज इक्वल टू 12. एक्स इक्वल टू 12 मधून 9 गेले 3 राहतात 3. ठीक आहे, देअरफोर असं लिहायचं खाली तुम्ही आन्सर व्यवस्थित, देअरफोर सोल्यूशन ऑफ गिव्हन इक्वेशन्स आर एक्स इज इक्वल टू 3, वाय इज इक्वल टू 2 आणि झेड इज इक्वल टू 1. ठीक आहे, तर मी चेक करतो बघा प्रॉब्लेम. मी आन्सर चेक करतोय. ओके, बरोबर आन्सर बरोबर आहे. तर पाहा तुम्ही, तुम्हाला दोन प्रॉब्लेम मी सॉल्व करून दाखवले इथं. तर तुम्ही काय करायचं, वॉच करून हे लिहून घ्या, सॉल्व करून बघा, आणि पुन्हा मी होमवर्कसाठी काही प्रॉब्लेम द्या तुम्हाला, तर ते तुम्ही सॉल्व करायचे आजच. ठीक आहे, पहा पहिला प्रॉब्लेम आहे, आणि दुसरा आहे 3x
प्लस 5y इज इक्वल टू माइनस 3। दूसरा प्रॉब्लम आहे x माइनस y प्लस z इज इक्वल टू 1, 2x माइनस y इज इक्वल टू 1, 3x प्लस 3y माइनस 4z इज इक्वल टू 2। जर प्रॉब्लम जमला नाही तर मला तर सांगा, मी पुन्हा एकदा सॉल्व करून देतो, म्हणजे पुन्हा काही प्रॉब्लम घेऊया आपण। ओके, तर इथं जे ऍब्सेंट आहे x आणि y, झेड ऍब्सेंट आहे, झिरो लिहित होते, ठीक आहे। तर पहा तुम्ही सॉल्व करून बघा, जर नाही आले तर मी तुम्हाला ते सॉल्व करून देतो, ठीक आहे। ओके, थँक्यू।